गावतले कुर्लो कसलो मोठो हा कुर्लो आणि कुर्ली दोघवली गावली हे बघ म्हटलेलं एक गावतली दोघाव गावली बघ जोडा अरे वा दोन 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 मस्त मस्तच गावले दोनवले मोठे आहेत ना बरे टाक एक डेंग्यावाली आहे ना टाक बरी होती बघ याच्यात होणार असते बांधा टाक टाक ओहो कसलो हा थांब थांब तसा उठा नको माका पाडला असतस आता उडी हा भारीचा नमस्कार मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो आज आम्ही इलव खेकडे पकडू बऱ्याच दिवसांनी आता गणपती गेले आणि म्हटलं आता आपलं काम चालू करूया तर आज ह्या वर्षी मी तसं पगोल्यानी खेकडे पकडूचा व्हिडिओ बनवलेच नाही त्यामुळे आज म्हटलं बनवूया भरपूर दिवसांनी तर आज बघूया किती खेकडे भेटतात तर गणपतीची सुट्टी संपली आणि आता आपलं काम चालू तर चला आता टाकून घेऊया आधी आणि मग बघूया किती भेटतात आपल्या सृष्टी हा बांधता पगोले चला बघूया आपण पगोले टाकून घेतो आणि बऱ्याच दिवसांनी आता गणपती गेल्याच्या नंतर आज बघूया काय गावता आपल्या आईस गावलेला आता ते टाकून घेऊया टाक गेली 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 अरे पगोले आमच्या भावान जाणार असते कारण टाकणाऱ्याचं लक्षात नाही खय टाकते होते झाडांका लागान गेले पगोले मग गेली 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 काढता तर चला आधी टाकून घेतो आणि नंतर दाखवते कारण वारो पण हा भरपूर ते टाक अंडल्यातले पगोले बांधून घेता सुरुवात कर टाक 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 बघूया ते का आता वारो सुटलो आता मग चल पगोले उचलताना दाखवूया ना तर मित्रांनो आमचे पगोले टाकून झाले आता ही शेवटची पगोली राहिली आणि आता होय आम्ही आता थोडा वेळ थांबतलो एक अर्धा तास तरी आणि नंतर मग उचलूया बघूया किती भेटतात आपल्या एकतर मी उचलीन नाही तर सृष्टी उचलीत चला आता बसूया सावळेत टाकते ते ओके आणि आता थांबाया लोड बघायला लागलो हां मित्रांनो आम्ही आता जिथून पहिली पगोली टाकूक सुरुवात केलो तिकडे येऊन थांबलो आणि म्हटलं या साईडने जाऊया बरंच वेळ झालो या पगोल्यांका तर आणि 10-15 मिनटं थांबूया आणि जाऊया तोपर्यंत चेक आराम करून देत दमला बिचारा उन्हात तापला आता ऊन पण चालू झालं घारी बोमाटत बघ हे क्याव क्याव आता पगोले उचलूक सुरुवात करतो बघूया भरपूर दिवसांनी चल उचल उचल पटापट उचल काय नाही पहिलीच फेल अरे देवा 2 पगोले फेल गेले त्याच्यात तरी काहीतरी काढ हिरवी कुर्ल्याचा पोर आहे बघ हिरव्या कुर्ल्याचा बरी आहे घे टाक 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 एक कुर्ली गावली ओपनिंग तर झाली हे बघा आता बघूया पुढे अजून काय घे अरे वा वा कसली हा सपाटी बघ खतरनाक मस्त भारीत नग गावलो खतरनाक नग गावलो खतरनाक एकदम मस्त आहे आहे वा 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 भारी थांब दाखव कसलं हवं मस्त पुढे दाखव हो मस्त जाणं होतं कसली हवं सनसनी टाक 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 टाक
चल बघूया पटापट उचल. असा असा मस्त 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 हे मस्त. चल टाक. अडकली अडकली. हळू हळू टाक खाली टाक. पगल टाक. काय सांगणार माझ्या रीतीने माका फुटाण. घे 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 घे. तेच बरं घडघडावलं. हा मस्त मस्त. हो मस्त दिसता. चल टाक. एकदम दिसावूया सगळे. कुर्ली आज गावताना म्हणजे कशी कमी गावता तर सुकते गेलो ना आम्ही कमी भरतेवर असतो तर वाईट आशा होती पण निराशा पण नाही. सो बघूया. घे ह्या बाजून घे. ओ हो कसलो हा नको. थांब थांब तसा उठा नको. माका पाडला असतस आता. उडी हा भारीचा. मस्त नग गावले एकदम सनसनीत. अशी एक बरी गावली ना अशीच मोठी. घे. असतली असतली. मस्त मस्त. घे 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 टाक. ऐसा तुझी सोडावल्या नीट बंद असते काय. एक डेंग्यावाली आहे ना. टाक. बरी होती गो. ह्याच्यात होणार असते बांधा. टाक टाक. या साईड आहे ना. पाठीमागे पडा होई होती बघोली. हा हा. अरे वा. दोन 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 मस्त मस्तच गावले. दोनवले मोठे आहेत ना. बरे बरे. टाक. थांबा टाकू नको. बघोली पाठी घेतोय. थांब बघोली पाठी घेतोय. बघोली टाकू नको. मस्त गावले दोन. ठीकच. अशी ह्या साईडला उडव. अशी उडव. हां ठेव त्याच्यात म्हणजे खाऊचे नाही एकामेकाक. बरोबर. मग बांधता राहते वेगळे. चला ते कपाळ फुटायचा. हां घे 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 घे. आहे आहे. मस्त मस्त. बघूया. हां मस्त नका. घे टाक. माहिती आहे टाक. आता मस्त गावली बनवायचं. वाकान जाऊचा लागतं म्हणून एकदम मागवता. हां डोळ्यात वेळात जायत तरच भीती वाटतं. मित्रांनो एक कुर्ली दिसली आधी बघा वर. सृष्टी धरताला या काय करतात आज बघूचा. हा बरेच कुर्ले असे घालवलेले होते नी. ती वथया ती मोठी. हा अरे जितिया काय मेली. जितिया जितिया पटकन खाली येतली. हा पळा बघ. तुका वर जाऊन जमतले तर वर जाऊन घे. नाही तर खालसून का तशी गावाक होई तुका ती थांबवायची. वाईट थांबधीर तर ती बघ वर ती बघ दिसली कसली. हा बो जातच आबीन जा. काय पडातच नाही. पडलं तास आहे मी. जा घे घे.
पळाली पळाली दिल्यान टांग काय रे काय गावात नाच्या खय मला गेली बो असे कुर्ले धरू आयला हो पण असे होती खय आणि ती गेली खो बघा केवढी धरलं हान पुढे चल केवढी हाती तरी बघूया मोठी आहे कुर्ले माका माहित होती बाहेर किती का आख्याच्या मस्त पडा आता मस्त धरलंस चल पळान पळान का होईना धरलंस पट्टा पलट पलट आख्या हा चला मस्त होती मोठी आम्ही डबल टाकलो मगच दाखवते किती गावले अजून बरेच पकडले आमचे उचलूचे आहेत चला कुर्ली धरल्यान खुश झाला कुर्ल्यान त्या पळवल्यानंतर सांगणार नाही हा म्हटलं तशी अडकण जाता आता होडीची अरे रे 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 अडकला अडकला हे बघूया हा मस्तच मस्तच हो हो टाक टाक मस्त बाहेर इली बघ कशी फिरता तुझ्याकडे येता माका धरलंस असं लक्ष होय वर कुर्ले दिसतात काय घे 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 काय नाही ती बाई थंय कुर्ली आहे ती बघ झाडात त्या धरतलं धरतलं तर ती पळतली हा खाली आता सांगतोय ती बघ त्या झाडा खाली आहे ती बघ दिसली अरे देवा झाडाखाली बरोबर आकडे घे तयारीत राहू पहिला आख्या घाल खाली हा ती एक कुर्ली आहे ती दिसली उभ्यानं करावा इतकीच जातली होडी गावाक होया कुर्ली होडी पुढे जाऊची ना इतकीच जातली या डायरेक्ट उचलनी वर घे ही धरलंस तर तू खरा कमाल तुझी आता नाही बघूया रुपवलंच वाटतं तिच्या टाकडी हो मारूनच टाकलंस ती का घे घे ह्या डब्यात घे ती बरं रुपवलं मी सांगतोय बिचाराचं कोतोच काढल्या बाहेर माका वाटलेलाच काहीतरी गडबड करतलस चल आता ती झाली खाऊ झाली घराकडे टाक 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 ती का धरतलं ना हा सृष्टी अजून एक वर दिसली हा आता बघूया काय करत आता मी आपली होडी नेऊचा काम करतलं इथं ह्या बाजून घ्या बाजून खाली वाक खाली वाक खाली वाक नाही तर कपाळ फुटात होडी पुढे घे ओढून व्हायची पकड पकड घे घे हे काय आहे तिच्या टाकडे हा नशीब आतमध्ये गेली मस्त मस्त थांब दाखव माका केवढी आहे ती वाईट थांब बाहेर घेते एवढी 40 हा जरा धीर धर उडी बाहेर घेतोय मोठी आहे गो हा बघूया मग तेवढीच आहे बघ ती पण मस्त मोठी गावली वा वा भारी याचं नाही नशीब कोतळं काढलंच नाही मस्त 3 कुर्ले आमका असे वर चढलेले गावले अरे अरे होडी बखई गेली पगोली रवली एका बाजू हा कसली हा बा
भारीच मस्त मस्त टाक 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 एकच नंबर बाबा बाबा मस्त गावली मोठी ना 2-3 गावले ते मस्तच मोठेच गावले असं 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 बरी आहे बरी आहे घे डेंगे नाही त्याच्या हा त्याच्यातच घे टाकू गाव पिशवी घे खतरनाक खतरनाक भारीच हा टाक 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 त्या बाजून टाक पगोली त्या बाजून मस्त झाडात जातलच खतरनाक गावले मस्त गावली ह्या बंडलातली पहिली सुरुवात तर बरी खतरनाक झाली दुसरं काय नाही असं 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 वा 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 मस्त मस्त मोठ्या मोठ्या चल ही पण बरी गावली ह्या साईडला ना फेरी मारूया आधी उचलून पुरे घरी आता काय लय नाही राहू 6-7 असतं ते ह्या साईडने उचल ना हो हो मस्त मस्त घे घे ह्याच्यात बांधा घे टाक टाकायचंच एकदम पण लहान नाही ती बरी 150 ग्रॅमची कुर्ली आहे ती असं असं हो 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 पण मस्त घे घे टाक मस्त अडकवलं हां टाक मस्त गावली चार पगले राहू आपले 1 2 3 4 असं असं घे घे हा त्याच्यातच घे टाक ओहो असं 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 घे घे टाक थांबा होडीवर पाठी घेतलंय पाठी घेऊ का जाई असं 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 पटकन घेते फाटलेली आहे ना थोडी मस्त थांब थांब तर मित्रांनो आत्ता शेवटची पगोली रावली आहे बघूया तसे अगदीच नाही असे नाही 10-15 कुर्ले अधिक गावले पण ते मोठे गावले ते एकदम सनसनीत ते शेवटच्यात बघूया काय गावता कुर्लो गावता काय कुर्ली गावता शेवटच्यात गावतले कुर्लो कसलो मोठो कुर्लो आणि कुर्ली दोघवली गावली हे बघ म्हटलं एक गावतली
दोघाव गावली बघ. जोडा जोडा कुर्लो आणि कुर्ली. चल टाकलं टाकायचंच. चला तर आता हे कुर्ले आम्ही बांधून घेऊया बसायनी. पहिल्या पगोल्याकडे जाऊया. चल आम्ही परत पहिल्या जाग्यात इलो. आणि बघा आपले एवढे कुर्ले गावले आहेत. आता हे बांधतंय आणि मगच दाखवतंय. चाळवलंय तर परत एकामेका खातले. कसले न भर गय बघ सपाटे हे बघ. आणि ही छोटी साईज, बारकी साईज, ही मोठी साईज. आता बांधून घेत आहे. डबो धरवायचं. आणतास ना बांधून घेत आहे. असेच आपण सगळे बांधून घ्यायचे. ताकद बघ काय का. असे आधी सगळे बांधून घेतलंय आणि एकदम दाखवते आपल्या पहिल्या ट्रिपी किती कुर्ले गावले ते. घर बॉम्बाटा बघ. वजनशीर हा कुर्ली. 300 ग्रॅम आरामात होतं ते. 300-350 ग्रॅम इझी. 300-350 ग्रॅम आरामात होतं ते. आरामात असले आपल्या गावले आहेत ना बरेच. मस्त कडक एकदम. बांधून घेतोय जसं तू काय तो मोबाईलवर टाइमपास करू. बसा नको मोबाईल देणार नाही म्हणून. हे बघा आपल्या पहिल्या ट्रिपीत एवढे कुर्ले गावले बघ. कसले भारी आहेत बघा. एकदम खतरनाक. तर चला आता आपण दुसरी ट्रिप मारूया ना. चला परत वेळ थांबलो आणि ते बांधून घेईपर्यंत थांबायचा लागला. चला आता सेकंड ट्रिप. या साईडने घे, या साईडने, या साईडने घे, या साईडने. पहिली येऊ खोई मगाशी नाही का. मस्त मस्त. दुसऱ्या ट्रिपीत पहिलीच कुर्ली गावली व मस्त मोठी टाक. तर मगाशी नाही गावलेलं ना आपल्या ह्याच्यात. खाल्यान गो बांधते का परत. आईस खाल्यान कुर्ले. तर परत एकदा बांधूया आपण नवीन. असा येत आहे डब्यात देव. परत एकदा आईस बांधून घेता एका पगोल्या. कारण त्याचा शापच खाऊन टाकला. तर आपल्याला अजून बरंच वेळ थांबायचो. चल वड. हा वा वा. असा असा ह्याच्यात. हा बारकी. हा असं त्याचं. अरे बापरे अडकली. हा पडली. टाक. आता पटापट होतं ना. पाणी कमी झालं. हो हो मस्त मस्त. वा वा. मगाशी मोठीच गावलेली आहे. अडकवलंस. हा टाक टाक. ती फलटीची काठी आतमध्ये ठेव. अकडे अकडे काढ. याच्यात तरी होईया. हा मस्त. हा ना ठीक आहे. ती बांधा का एकदम मोठे होय. तुका बाय तर खोजून गावतले. होय तू चल पुढे जाऊ नको. हात दुखाक लागला आता. एकदम दाखवूया किती कुर्ले गावले. तर आता सगळे उचलून घेऊया पगोले. कारण एका हातीन होडी. वा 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 भारी गो. मोठी आहे ना.
मस्त मस्त नको टाक टाक परत तुका उठा फळ टाका बघूया हां टाक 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 दिसता मस्त मोठं टाक भारी गावली एकदम मोठी येत आहे तुझं ना पुढे जाऊ नको मग दिसतली होडी पाणी कमी आहे असं असं घे मस्त हां घे घे बरी पळा होते ना फसवणार असते तुका वाटतं चल मग अशी मोठी होती आता मोठी होई ठीक आहे चल ह्याच्यातच घे बांधाकच घ्या टाक मग अशी बरी होती सनसनीत एकदम या बाजून घे बघूया हां बरी आहे बरी आहे बरी आहे आहा पटकन आतमध्ये घ्या इथे असली तर पटकन आधी फाटली आहे ना ती घे घे हो मस्त था मस्त मस्त मोठी मोठी भारी आहे भारी आहे टाक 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 पुढे इथे बघून टाक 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 मस्त गावले पण मस्त गावले काही मग अशी गावलेली नाही आता तरी हा हां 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 चालत बरी आहे बरी आहे मग कशी नाही गावलेली टाक टाक चल गावलेली असा असा आता गावली मोठी चल टाक पटकन पुढे जातो भरती इली वाटतं टाक पाणी हकडे चलाक लागलं आहे तर आधी इथे पगोली उचल बघूया मग दाखवते थय थय म्हणजे एकदम झाडीता गावात ना गावात पगोली तर उचल ह्या बाजून उचल मग ती का धरी या जाऊन असं असं चल घे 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 बांधा घ्या मोठी आहे गो टायगर तो असं नाही बघ ठेव घेतो पिशवीत खाली टाकायचं हो पुढ्यात टायगरचं पिल्लू घे काय नाही टाक असा दिसलीच नाही मग ती साधारण आहे ना 100-150 ग्रॅमची आहेत मोठी बारकी नको घेऊ टाक बारके घ्यायचे नाही तर मित्रांनो आता आम्ही आता पगोले उचलूक घेतलो आता संध्याकाळ होईल झालीच काळोख पडत थोडा वेळ तर आता उचलून घेतो आधी मगाशी पण बरेच गावले मग दुसऱ्या ट्रिपिक दाखवत आहे घे उचल उचल हे बघ या साईडने हे बघ काय नाही शेवटच्या ट्रिपिक शक्यतो काय गावना नाही आणि पाणी पण आता साफ सुकलं आहे बघ त्यामुळे आता होडी कुर्लेक दिसता येतात ती त्यामुळे ती असली तरी पळतं चला आता डायरेक्ट आधी उचलून घेतो आणि मग घरी जाऊन दाखवते किती कुर्ले आपल्या गावले ते आता बांधाचे शिल्लक आहे त्या डब्यात हे बघ दुसऱ्या ट्रिपिक आपल्या गावले बघा बरेच गावले तर एकदम दाखवते तुमका चलो तर आता उचलून घेतो आधी आता सृष्टी सोडून टाकता मोरीचा मास बांधला एकाच टायमाक आम्ही बांधतो परत चक नाही ठेवलो
वातावरण बघ कसला वाटतं मस्त. घे पगोली घे. काम चालू आहे. हा एक गालू आहे बाबा शेवटच्या. बारकी होती ना ह्याच्यात टाकायची होती ना. ती बघ त्या बिळात एक ती बघ ती गावतली कशी त्या झाडाखाली आहे ती बघ. जाऊ दे मारायला सोडतो. तर मित्रांनो आमचे पगोले उचलून झाले आणि तसं आमका शेवटच्या ट्रिपीत काय तसे गावले नाही कुर्ले. मग असे दुसऱ्या ट्रिपीचे दाखवले आहेत तेवढेच. एक दोन तीन गावले ना फक्त. पण ते पण काय तेवढे मोठे नाही होते. तर फायनल मग बांधण झाले काय दाखवतंय. पण आता मला वाटतं घराकडे जाऊनच बांधायचं लागत कारण आता काळोख पडत येलो. तरी पण बघतलंय. तरी पण घरी जाऊन तुमका दाखवतंय किती गावले ते. चला तर आता जाऊया घरात. शेवटची पगोली बा काय येत नाही. चला तर ओके आता घरी जाऊया. मित्रांनो आपले एवढे कुर्ले गावले बघा. बघता पण काळोख पडलो. येऊ बाहेर जातो ना तिकडे गेले तर गावतले नाही. त्या बाजू गावतले नाही बोल. एवढे गावले.